सध्या पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहेत आणि ह्या ऋतूतून सर्दी खोकला ही साथ बहुतेक जणांना होतच असते। सर्दी खोकला झाला जी व्यक्ती नकोसा होतो, काय करावे सुचत नाही, पण त्यावर काही रामबाण असे घरगुती उपाय आहेत, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेलच। पण हे तुम्ही उपाय नक्की करून बघा। तर फ्रेंड्स, त्या अगोदर माझ्या हेल्दी टिप चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सर्दी झाल्यास 3-4 वेळा दिवसातून गरम पाणी प्या। काही खाल्ल्यानंतर देखील गरम पाणी प्या। त्याचबरोबर गरम पाण्यात मीठ घालून सकाळ संध्याकाळ गुळण्या करा। हळदीचे दूध रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात हळद घालून प्या। सर्दी खोकल्यावर आराम मिळेलच, मात्र त्यानंतर थंड पाणी तुम्ही पिऊ नका। हा उपाय तुम्हाला अत्यंत गुणकारक ठरतो। मोहरीचे तेल 1 चमचा मोहरीचे तेल कोमट करून 2-2 थेंब नाकपुडीत घाला। त्यामुळे सकाळी उठल्यावर खूप बरे वाटेल। असे 2 ते 3 दिवस करा। वेलची सर्दीत वेलचीच्या सेवनाने आराम मिळतो। 1 वेलची घेऊन ती बारीक करा, त्यात 2 चमचे मध घालून ते चाटण खा। असे नियमित 2 ते 3 दिवस करा। लसूणीचे सूप लसणाच्या पाकळ्यांची साल काढून त्या बारीक करून घ्या। त्यानंतर त्या पाण्यात घालून उकळवा। पाणी नीट उकळल्यानंतर ते गाळून प्या। आलं आणि लिंबाचा चहा 1 कप पाण्यात आलं, काळी मिरी, लवंग घालून उकळवा। त्यात अर्धा लिंबू पिळा। हा चहा दिवसातून कमीत कमी 3दा प्या। याशिवाय 2 चमचे मध आणि 1 चमचा लिंबाचा रस 1 ग्लास कोमट पाण्यात किंवा दुधात घालून प्या। पुदिनाचा चहा पुदिना आणि तुळस घालून चहा प्या। त्यात तुम्ही काळी मिरी, लवंग घाला, अधिक फायदा होईल। सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक्यू।